शिवगो रक्ष दत्त माऊली। श्री आदिशक्तीचे स्तवन। श्री ज्ञानेश्वरी अध्याय 12। जय जय वो शुद्धे उदारे प्रसिद्धे अनवरत आनंदे वर्षतिये। विषय व्याळे मिठी दिदलियानुठी ताठी ते तुझिये गुरुकृपा दृष्टी निर्विष होय। तरी कवणा ते तापू पोळी कैसे निवो शोक जाळी। जरी प्रसाद रस कल्लोळी पुरे येसी तू। योग सुखाचे सोहळे सेवका तुझे निस्नेहाळे। सोहम सिद्धीचे लळे पाळीसी तू। आधार शक्तीची ये अंकी वाढविसी कौतुकी। हृदयाकाश पल्लकी परिये देसी निजे। प्रत्यग ज्योतीची ओवाळणी करिसी मनपवनाची खेळणी। आत्मसुखाची बाळलेणी लेवविसी। 17व्येचे स्तन्य देसी अनुहताचा हल्लरुगासी। समाधिबोधे निजविसी बुझावनी। म्हणोनी साधका तू माऊली पिके सारस्वत तुझ्या पावली। या कारणे मी सावली नसंडी तुझी। अहो सद्गुरुची ये कृपा दृष्टी तुझे कारुण्य जयाते अधिष्ठी। तो सकळ विद्यांची सृष्टी धात्रा होय। म्हणोनी अंबे श्रीमंते निज जन कल्पलते। अज्ञापी माते ग्रंथ निरूपणी। नवरसी भरवी सागरू करवी उचित रत्नांचे आगरू। भावार्थाचे गिरिवरू निफजवी माये। साहित्य सोनियाची खाणी उघडवी देशियेची अक्षौणी। विवेकवल्लीची लावणी हो देई सैंग। संवाद फळ निधाने प्रमेयाची उद्याने। लावी म्हणे गहने निरंतर। पाखांडाचे दरकुटे मोडी वाग्वाद अव्हाटे। कुतर्काची दुष्टे सावजे फेडी। श्री कृष्ण गुणी माते सर्वत्र करिवो सरते। राणीवे बैसवी श्रोते श्रवणाची। राणीवे बैसवे श्रोती श्रवणाची। राणीवे बैसवे श्रोती श्रवणाची।